Good afternoon, students. In the last lecture, we have initiated discussion regarding the entropy of the or entropy accompanying phase transitions, and where we have discussed how the entropy undergoes change whenever there is a transition of the substance or a phase transition of the substance. So here we have seen that when the solid substance converts into the liquid, then what would be the change in entropy? That also we have discussed. Then when liquid substance gets changed into the vapor, then also what would be the change in entropy? That also we have discussed. And again, we have discussed the entropy change when there is a transition of phase from one crystalline form to the another crystalline form. Means that one of the solid undergoes phase transition from one crystalline form to the another crystalline form. So we have seen all the three different phase transitions and their respective entropy changes. Okay. So in the today's lecture, we are going to the last point of this topic, that is third law of thermodynamics and calculation of the absolute entropies. So I think that almost we have discussed about the thermodynamics and its laws, where we have seen the first law of thermodynamics, second law of thermodynamics, and the third law of thermodynamics also. So basically, in the first and the second law of thermodynamics, we found that these law leads to the new concepts. That is, first law leads to the new concept, that is internal energy. First law leads to the new concept, that is internal energy, and the second law have led to the new concept, that is entropy. म्हणजे काय की बघा, from the first law we got one new concept, that is काय म्हणू शकतो आपण त्याला, की हीट कंटेंट और एनर्जी कंटेंट और इंटरनल एनर्जी, हीट कंटेंट और एनर्जी कंटेंट और इंटरनल एनर्जी, इंटरनल एनर्जी. ठीक आहे. अँड फ्रॉम द सेकंड लॉ वी गॉट वन न्यू कन्सेप्ट, दॅट इज अबाउट द एंट्रोपी. ओके, सो वी नो व्हॉट इज फर्स्ट लॉ, व्हॉट इज सेकंड लॉ, व्हॉट इज थर्ड लॉ. अँड अगेन from the first and the second law, or the first and second law have led to the new concepts, that is first law have led to the concept, that is internal energy, and the second law has led to the concept entropy. But as like the first law and the second law, third law doesn't lead to any concept. Third law kodun apala kutlas concept actually milat nahi, manje kay ki this first law ne internal energy, so energy content ha concept janmala ghatla, तसंच सेकंड लॉ ने एंट्रॉपीचा कन्सेप्ट जन्माला घातला, बरोबर. तसंच थर्ड लॉ मध्ये आपल्याला वाटतं की नवीन काहीतरी कन्सेप्ट आहे का? नो. सो इन द थर्ड लॉ देर इज नो एनी न्यू कन्सेप्ट. थर्ड लॉ मध्ये नवीन कन्सेप्ट अशी कुठलीच नाहीये. फक्त थर्ड लॉ ने काय केलंय बघा, थर्ड लॉ हॅव प्लेस्ड ओनली द लिमिटेशन्स ऑन द व्हॅल्यू ऑफ द एंट्रॉपी ऑफ अ क्रिस्टलाइन सॉलिड. म्हणजे थर्ड लॉ ने काय केलंय की जी काही एंट्रॉपी कन्सेप्ट आहे सेकंड लॉ मध्ये, त्याच्यावरतीच थर्ड लॉ मध्ये थोडंसं आणखी काय की फर्दर डिस्कशन आहे. म्हणजेच काय की थर्ड लॉ हॅज प्लेस्ड लिमिटेशन्स ऑन द एंट्रॉपी ऑफ अ क्रिस्टलाइन सॉलिड. एखादा क्रिस्टलाइन सॉलिड असेल तर त्या क्रिस्टलाइन सॉलिडच्या एंट्रॉपीवरती थर्ड लॉ ने काही लिमिटेशन्स टाकलेले आहेत, तर ते ऍक्च्युअली आपल्याला थर्ड लॉ मध्ये डिस्कस करायचं. आता काही सायंटिस्टचं मत असं आहे की दिस इज नॉट अ लॉ, म्हणजे जनरली काय की सम सायंटिस्ट आर हेजिटेट टू कॉल इट अ लॉ. म्हणजे का कॉल इट लॉ म्हणत नाही, तर याच्यातून कुठली कन्सेप्ट नवीन जन्माला आलेली नाही, आणि त्याच्यामुळं काही सायंटिस्टच्या मताने हे थोडंसं लॉ नाही असं त्यांना वाटतं. बट मोस्ट ऑफ द सायंटिस्ट हॅड गिवन अ कन्सेंट टू दिस लॉ ॲज अ थर्ड लॉ. तर या लॉला मग त्यांनी थर्ड लॉ म्हणून असं एक कन्सेंट दिलेलं आहे. काही सायंटिस्टचं मत नाही, पण बऱ्याचशा सायंटिस्टने काय की त्याला जनरली लॉच असं म्हटलेलं आहे. आता परत इथं क्वेश्चन येतो की थर्ड लॉ कडे आपण का वळालो, किंवा सगळे सायंटिस्ट थर्ड लॉ कडे का गेले? तर बिकॉज ऑफ दी सम लिमिटेशन्स फाउंड इन द सेकंड लॉ. बिकॉज ऑफ दी सम लिमिटेशन्स फाउंड इन द सेकंड लॉ. तर सेकंड लॉ मध्ये काही लिमिटेशन्स होते, आणि त्याच्यामुळे ऍक्च्युअली थर्ड लॉ जो आहे, तर तो थर्ड लॉ ऍक्च्युअली डेव्हलप झाला. तर बेसिकली सेकंड लॉचं जे मेजर लिमिटेशन होतं, आता आपण बाकी सगळे लिमिटेशन बघणार नाही, पण मेजर लिमिटेशन ऑफ दी सेकंड लॉ इज अबाउट द डिटर्मिनेशन ऑफ ऍब्सोल्यूट एंट्रॉपी. नॉट ओनली सेकंड लॉ, बट फर्स्ट अँड द सेकंड लॉ.
फर्स्ट आणि सेकंड लॉ मध्ये आपण ऍब्सोल्युट एनर्जी किंवा ऍब्सोल्युट एंट्रॉपी डिटरमाइन करत नाही. म्हणजे अकॉर्डिंग टू फर्स्ट लॉ वी कॅन डिटरमाइन द चेंज इन इंटरनल एनर्जी बट नॉट द ऍब्सोल्युट एनर्जी. अकॉर्डिंग टू द सेकंड लॉ वी कॅन डिटरमाइन द चेंज इन द एंट्रॉपी बट नॉट द ऍब्सोल्युट एंट्रॉपी. ओके, आता चेंज इन एंट्रॉपी म्हणजे काय, की इथून इथपर्यंत एखादा सबस्टन्स ट्रॅव्हल झाला तर काय एंट्रॉपी चेंज झाली, तर ते मेजरमेंट करतो. पण या स्टेजची आणि या स्टेजची वेगवेगळी एंट्रॉपी आपल्याला ऍक्च्युली मोजता येत नाही. ठीक आहे, तर तो फरक आहे की ऍब्सोल्युट एंट्रॉपी म्हणजे काय, की एका स्टेटमध्ये असताना त्या सबस्टन्सची एंट्रॉपी, तर त्याला आपण ऍब्सोल्युट एंट्रॉपी असं म्हणतो. किंवा एका स्टेटमध्ये असताना त्या सबस्टन्सची एनर्जी म्हणजे ऍब्सोल्युट एनर्जी झाली. ठीक आहे, बट अकॉर्डिंग टू द फर्स्ट लॉ इन द सेकंड लॉ we could not measure the absolute value of the energy, that is internal energy, and the absolute value of the entropy. Tar, it is one of the major limitation of the first and the second law. So only change it can be measured, only change in the internal energy can be measured, only change in the entropy it can be measured, but not the absolute value of the entropy. Ani mag tyachyamule generally kay zala baga ki third law jo ahe tar to third law thodasa kay zala इनोवेट झाला, की काहीतरी लिमिटेशन सेकंड लॉ मध्ये होते, मग थर्ड लॉ कडे आपण गेलो. आणि थर्ड लॉ ने ऍक्च्युअली काय केलं बघा, विथ द हेल्प ऑफ द थर्ड लॉ नाव वी कॅन डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ द ऍब्सोल्युट एंट्रॉपी. तर ऍब्सोल्युट एंट्रॉपीची जी व्हॅल्यू आहे ना, ते आपण आता डिटरमाइन करू शकतो विथ द हेल्प ऑफ थर्ड लॉ. आता मग ती कसं, सो फॉर दॅट वी शुड गो टू द कन्सेप्ट दॅट इज कॅल्क्युलेशन ऑफ द ऍब्सोल्युट एंट्रॉपी, वन ऑफ द बिगर कन्सेप्ट, मोठा कन्सेप्ट आहे. विल डिस्कस दिस कन्सेप्ट विदिन टू लेक्चर्स, दोन लेक्चर मध्ये संपवायचं. आज इनिशिएट करायचंय, उद्याच्या लेक्चरला तो जो कन्सेप्ट आहे तो आपण एंड करूया. ठीक आहे, तर लक्षात आलं तर काय, की थोडंसं मी बॅकग्राऊंड सांगितलं की ऍक्च्युअली सगळं हिस्टॉरिकल म्हणूया आपण त्याला, काही म्हणायचं ते म्हणा तुम्ही, पण मी थोडंसं बॅकग्राऊंड सांगितलं की ऍक्च्युअली काय आहे, की वाय वी आर मार्चिंग टुवर्ड्स दी थर्ड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स अँड द कॅल्क्युलेशन ऑफ द ऍब्सोल्युट एंट्रॉपी. कारण बाय एनी अदर लॉ वी कुड नॉट डिटरमाइन द ऍब्सोल्युट एंट्रॉपी ऑफ द एनी सबस्टन्सेस बाय द फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, एज वेल एज बाय द झिरोथ लॉ. But by the third law, we can reach to the absolute entropy, or you can reach to the value of the absolute entropy. आता हे सगळं आपल्याला बघायचं आहे, कसं आपण ऍब्सोल्युट एंट्रॉपी डिटरमाइन करायचे. बट बिफोर दॅट वी विल जस्ट गो टू द वॉट इज द स्टेटमेंट ऑफ द थर्ड लॉ, सो दॅट यू नो व्हेरी वेल, बिकॉज ऑलरेडी वी हॅव डिस्कस द स्टेटमेंट ऑल्सो इन द डिस्कशन ऑफ द टॉपिक थर्मोडायनॅमिक्स. तिथं डिस्कशन करत असताना आपण ते स्टेटमेंट पण बघितलेलं आहे, त्याच्यामुळे फार काय याच्यामध्ये मला काही वेळ लागणार नाही. ओके, सो स्टेटमेंट काय, की दिस पर्टिक्युलर स्टेटमेंट वॉज प्रपोज्ड बाय द मॅक्स प्लँक इन द 1930. दिस स्टेटमेंट वॉज प्रपोज्ड बाय मॅक्स प्लँक इन द 1930. आणि अकॉर्डिंग टू द मॅक्स प्लँक वॉट इज द स्टेटमेंट ऑफ द थर्ड लॉ, तर काय स्टेटमेंट सांगितलेलं आहे, तर बेसिकली द एंट्रॉपीज ऑफ ऑल परफेक्टली क्रिस्टलाइन सबस्टन्सेस आर झिरो ऍट झिरो केल्विन. काय, एंट्रॉपीज ऑफ all perfectly crystalline substances, all perfectly crystalline substances are zero at absolute zero kelvin. Entropies of all perfectly crystalline substances are zero ऍट ऍब्सोल्युट झिरो केल्विन. तर ऍब्सोल्युट झिरो केल्विनला परफेक्टली क्रिस्टलाइन सबस्टन्सची एंट्रॉपी जी आहे तर ती झिरो आहे. सो दिस इज वन ऑफ द व्हेरी इंटरेस्टिंग स्टेटमेंट ऑफ द थर्ड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. सो वी कॅन राईट द स्टेटमेंट ऍज सच, दॅट इज एस इज इक्वल टू झिरो, दॅट इज ऍब्सोल्युट व्हॅल्यू ऑफ एंट्रॉपी झिरो ऍट झिरो डिग्री केल्विन. सो झिरो डिग्री केल्विन इज द ऍब्सोल्युट टेम्परेचर. सो एंट्रॉपी of the any perfectly crystalline substances are zero at absolute zero degree Kelvin, that is S is equal to zero. S is the absolute entropy, S is equal to zero at zero degree Kelvin, तर हे ॲक्च्युली काय आहे, की एंट्रॉपीचं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट आहे. सो फर्दर दिस दॅट इज फर्दर बाय द डब्ल्यू टी डब्ल्यू रिचर्ड अँड द डब्ल्यू नर्स्ट स्टडीड द एंट्रॉपी कन्सेप्ट इनडिपेंडेंटली. मग नंतर काय केलं, याचं स्टेटमेंट मांडल्यानंतर त्याच्यानंतर मग टी डब्ल्यू रिचर्ड फर्दर टी डब्ल्यू रिचर्ड अँड द डब्ल्यू नर्स्ट स्टडीड इनडिपेंडेंटली द एंट्रॉपी चेंजेस ऑफ अ सर्टन आयसोथर्मल केमिकल रिएक्शन्स. मग त्यांनी काय केलं, की इनडिपेंडेंटली दोघांनी काही एक्सपेरिमेंट्स केले
आणि त्या एक्सपेरिमेंटनुसार त्यांनी काय केलं की काही आयसोथर्मिकल आयसोथर्मल केमिकल रिएक्शनच्या एन्ट्रॉपीज त्यांनी मेजरमेंट करून दाखवली. म्हणजे एकदा हे स्टेटमेंट मांडलं गेलं त्याच्यानंतर मग टी डब्ल्यू रिचर्ड आणि डब्ल्यू नन्स या दोघांनी मग काय केलं, इंडिपेंडंटली दे हॅव स्टडीड द एन्ट्रॉपी चेंजेस ऑफ अ सर्टन आयसोथर्मल केमिकल रिएक्शन. काही आयसोथर्मल केमिकल रिएक्शन त्यांनी कॅरी आउट केले आणि मग त्यांनी ज्यांनी एन्ट्रॉपी चेंजेस जे आहेत तर ते एन्ट्रॉपी चेंजेस काय केले की बेसिकली मोजले. आणि त्यांना असं लक्षात आलं की दे फाउंड एन्ट्रॉपी अप्रोचेस झिरो. दे फाउंड एन्ट्रॉपी अप्रोचेस झिरो. त्यांना काय लक्षात आलं बघा, त्यांनी एन्ट्रॉपी चेंजेस मोजत होते वेगवेगळ्या टेम्परेचरला आणि त्यांना कसं असं लक्षात आलं की दे फाउंड एन्ट्रॉपी अप्रोचेस झिरो ॲज टेम्परेचर इज रिड्युस्ड. म्हणजे त्यांचं ऑब्झर्वेशन काय बघा, त्याच्यानंतर त्यांनी स्टडी केला टी डब्ल्यू रिचर्ड आणि डब्ल्यू नर्सनं आयसोथर्मल केमिकल रिएक्शन वेगवेगळ्या त्यांनी केल्या. म्हणजे समजा पहिल्यांदा 100 डिग्रीला केली असेल, परत 50 डिग्रीला केली, परत 25 केली, परत 10 डिग्रीला केली, समजा परत 5 डिग्री, परत 0 डिग्री, असं काहीतरी वेगवेगळ्या टेम्परेचर रेंजला त्यांनी रिएक्शनचा स्टडी केला. अँड व्हॉट दे फाउंड दॅट एन्ट्रॉपी अप्रोचेस झिरो ॲज टेम्परेचर इज रिड्यूस. जसजसं टेम्परेचर कमी होत जाईल तसे एन्ट्रॉपी झिरोकडे चालली त्या केमिकल रिएक्शनची, असं त्यांना जाणवलं, असं त्यांना म्हणजे लक्षात आलं. ठीक आहे, त्याच्यानंतर मग हे कोणाच्या बाबतीत असं त्यांच्या हे पण त्यांनी अभ्यास केला की हे ऍक्च्युअली कोणाच्या बाबतीमध्ये होतं. तर दिस हॅपन्स वेन रिएक्टंट्स अँड द प्रोडक्ट्स आर परफेक्टली क्रिस्टलाइन. दिस हॅपन्स ओनली वेन रिएक्टंट्स अँड द प्रोडक्ट्स आर परफेक्टली क्रिस्टलाइन. रिएक्टंट्स अँड द प्रोडक्ट आर परफेक्टली क्रिस्टलाइन. म्हणजे बघा, व्हॉट दे फाउंड ॲज टेम्परेचर रिड्युसेस एन्ट्रॉपी अप्रोचेस झिरो वेन द रिएक्टंट्स अँड द प्रोडक्ट्स आर परफेक्टली क्रिस्टलाइन. ज्यावेळेस तिथं वापरलेले जे रिएक्टंट आहेत आणि प्रोडक्ट आहेत हे जर परफेक्टली क्रिस्टलाइन असतील तर एन्ट्रॉपी ही जसजसं टेम्परेचर कमी होईल तसं झिरोकडे अप्रोच करते, म्हणजे झिरोकडे जाते. ठीक आहे, मग याचाच अर्थ काय की जनरली एन्ट्रॉपी ऑफ द सोल्युशन्स अँड द सुपरकूल्ड लिक्विड्स आर नॉट झिरो ॲट झिरो केल्विन. म्हणजेच काय की याचा अर्थ काय होतो बघा, टी डब्ल्यू रिचर्ड अँड नन्सनं स्टडी केला, ह्याचा अर्थ काय होतो की एन्ट्रॉपी झिरोकडे झाली चालली म्हणजे की ॲब्सोल्युट झिरो टेम्परेचरला एन्ट्रॉपी झिरो झाली. कोणाची? ज्या रिएक्टंट आणि प्रोडक्ट, जे रिएक्टंट आणि प्रोडक्ट हे परफेक्टली क्रिस्टलाइन आहेत त्यांची एन्ट्रॉपी ही झिरो झाली ॲज टेम्परेचर डिक्रीजेस. जसे टेम्परेचर झिरो केल्विनकडे जाईल तसं त्याची एन्ट्रॉपी झिरो झाली, म्हणजे ॲट झिरो डिग्री केल्विन एन्ट्रॉपी बिकम्स झिरो वेन द रिएक्टंट्स अँड द प्रोडक्ट्स आर परफेक्टली क्रिस्टलाइन. बट वेन द रिएक्टंट्स अँड द प्रोडक्ट्स आर इन द लिक्विड स्टेट और दे आर सुपर कूल्ड सॉलिड्स, और दे आर सुपर कूल्ड सॉलिड्स. म्हणजे ज्या वेळेस ते जे रिएक्टंट आहेत किंवा प्रोडक्ट आहेत ते लिक्विड आहेत किंवा सुपर कूल्ड लिक्विड आहेत. सुपर कूल्ड लिक्विड म्हणजे काय की ग्लास, आपण जे ग्लास बघतो, ग्लास समजायचा मोबाईलचा हा ग्लास असेल तर काय, इट इज अ सुपर कूल्ड लिक्विड. सुपर कूल्ड लिक्विड इन द सेन्स काय की ऍक्च्युअली ग्लास हे सॉलिड नाही, ग्लासला आपण सुपर कूल्ड लिक्विड असं म्हणतो. म्हणजे कुठलंही लिक्विड असेल किंवा सुपर कूल्ड लिक्विड असेल तर त्याच्या एन्ट्रॉपी मात्र या झिरोकडे अप्रोच होत नाहीत. म्हणजेच काय की एन्ट्रॉपी ऑफ सोल्युशन अँड द सुपर कूल लिक्विड इज नॉट झिरो ॲट झिरो डिग्री केल्विन. एन्ट्रॉपी ऑफ सोल्युशन अँड द सुपर कूल लिक्विड इज नॉट झिरो ॲट द झिरो डिग्री केल्विन. म्हणजे एक गोष्ट क्लिअर झाली आपल्याला अकॉर्डिंग टू थर्ड लॉ. टी डब्ल्यू रिचर्ड आणि नर्सनं ते स्टडी केलं, वेगवेगळ्या केमिकल रिएक्शन त्यांनी कॅरी आउट केलं वेगवेगळ्या टेम्परेचरला आणि त्यांना असं जाणवलं की जसजसं टेम्परेचर रिएक्शनचं कमी होते तसं एन्ट्रॉपी जे आहे ॲब्सोल्युट एन्ट्रॉपी इट इज अप्रोचिंग टुवर्ड्स द झिरो. ती एन्ट्रॉपी झिरोकडे यायला लागली. आणि हे कधी होते? फक्त रिएक्टर आणि प्रोडक्ट हे परफेक्टली क्रिस्टलाइन असतील तर. जर सोल्युशन असेल किंवा सुपर कूल्ड लिक्विड असेल तर इन सच अ केस एन्ट्रॉपी इज नॉट अप्रोचिंग टुवर्ड्स द झिरो ॲज टेम्परेचर इज रिड्युसिंग. ते अप्रोच झिरोकडे बेसिकली जात नाही. ठीक आहे, म्हणजे हे त्याच्यावरनं सगळं झालं कन्क्लुजन. आता हे सगळं बॅकग्राऊंड आणि त्याच्या संदर्भातलं डिस्कशन जे आहे ते सांगितलं. So now let us move to the one of the very interesting point of this topic, that is determination of the absolute entropy. That actually important the point of your topic that tikda apnal jayche to mhanje determination of absolute entropy. Atta parant apan change in entropy ha prakar baghitla, pan absolute entropy actually kasa determine kartat tar to concept jo ahe to apan kadhi discuss kela nahota. Ata apan to part baghu ek absolute entropy, determination of absolute entropy. डिटर्मिनेशन ऑफ द ॲब्सोल्युट एन्ट्रॉपी. आता हा जो पॉईंट आहे ना, इट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट ऍप्लिकेशन ऑफ द थर्ड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. म्हणजे सगळं
हे शिकला का तुम्ही थर्ड लॉ थर्मोडायनामिक्स तुम्हाला समजल्या जमा आहे आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट तुम्ही थर्ड लॉ ची शिकला. ठीक आहे, त्याच्यामुळे इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू लर्न द डिटर्मिनेशन ऑफ द ऍब्सोल्युट एंट्रॉपी. काय इट इज इम्पॉर्टंट ऍप्लिकेशन ऑफ थर्ड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, इम्पॉर्टंट ऍप्लिकेशन ऑफ द थर्ड लॉ. थर्मोडायनामिक्सच्या तिसऱ्या लॉचं एक खूप इम्पॉर्टंट असं ऍप्लिकेशन म्हणजे काय की डिटर्मिनेशन ऑफ ऍब्सोल्युट एंट्रॉपी. आता ऍक्च्युअली हे कशावरती केले, ऑन द बेसिस ऑफ द थर्ड लॉ इट इज पॉसिबल टू कॅल्क्युलेट एंट्रॉपी ऍट सम हायर टेम्परेचर युझिंग द मेथड्स ऑफ थर्मोकेमिस्ट्री. म्हणजे आता काय की आपल्याला हे माहिती आहे की झिरो डिग्रीला म्हणजे एस इज इक्वल टू झिरो ऍट झिरो केल्विन हा आधार घ्यायचा, हा प्रूफ वापरायचा, त्याला सपोर्टला घ्यायचा आणि मग काय करायचं, वी कॅन डिटरमाइन द एस ऍट एनी हायर टेम्परेचर, एस ऍट एनी हायर टेम्परेचर बाय युझिंग द थर्ड लॉ, बाय युझिंग द थर्ड लॉ. सो बिकॉज वी नो दिस वन, बट वी नो वी हॅव अ डेटा एस इज इक्वल टू झिरो ऍट झिरो डिग्री केल्विन. सो विथ द हेल्प ऑफ दिस डेटा वी कॅन मेजर द एस ऍट एनी हायर टेम्परेचर बाय युझिंग द थर्ड लॉ. थर्ड लॉचा यूज करून आपण ही जी एस ची व्हॅल्यू आहे ती आपण कुठल्या हायर टेम्परेचरला म्हणजे मोजू शकतो बाय युझिंग द सम मेथड्स ऑफ थर्मोकेमिस्ट्री अँड द थर्ड लॉ. बाय युझिंग सम मेथड्स ऑफ थर्मोकेमिस्ट्री थर्ड इट इज इट्स थर्ड लॉ. हा ऍक्च्युअली थर्ड लॉच आहे, नो डाऊट. हा थर्ड लॉ आपण वापरायचा, यूज सम थर्मोकेमिस्ट्री अँड विथ द हेल्प ऑफ थर्मोकेमिस्ट्री अँड द थर्ड लॉ वी कॅन डिटरमाइन द ऍब्सोल्युट एंट्रॉपी ऍट सम हायर टेम्परेचर अँड हाऊ इट इज पॉसिबल, सो दॅट विल डिस्कस हियर. ठीक आहे, सो लेट अस स्टार्ट द डिस्कशन ऑफ द मेजरमेंट ऑफ द ऍब्सोल्युट एंट्रॉपी बाय युझिंग द थर्ड लॉ अँड द थर्मोकेमिस्ट्री. थर्मोकेमिस्ट्री आणि थर्ड लॉचा यूज करून ऍब्सोल्युट एंट्रॉपी ऍक्च्युअली कशी डिटरमाइन करायची ते थोडंसं आपण काय करू आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. किती होते बघूया डिस्कशन आणि राहिलेलं जे डिस्कशन आहे सो दॅट विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. पुढच्या लेक्चरला आपण ते कंटिन्यू करूया. आता ऍक्च्युअली आपल्याला काय करायचं, व्हॉट इज अवर एम, अवर एम इज टू डिटरमाइन द ऍब्सोल्युट एंट्रॉपी ऑफ द सबस्टन्स ऍट सम हायर टेम्परेचर बाय युझिंग द थर्ड लॉ इन द थर्मोकेमिस्ट्री. तर थर्ड लॉ आणि थर्मोकेमिस्ट्री वापरून तुम्हाला ते हे करायचं. ठीक आहे, सपोज नाउ लेट अस स्टार्ट द डिस्कशन ऑफ डिटर्मिनेशन ऑफ द ऍब्सोल्युट एंट्रॉपी. सपोज नाउ विल कन्सिडर हियर सम थिंग्स. सपोज वी वॉन्ट एस ऍट 298 डिग्री सेल्सियस, सॉरी 298 केल्विन म्हणजेच काय की 25 डिग्री सेल्सियस. 298 केल्विन म्हणजेच काय की 25 डिग्री सेल्सियस. सपोज वी वॉन्ट एस म्हणजे काय, सपोज वी वॉन्ट टू मेजर द व्हॅल्यू ऑफ ऍब्सोल्युट एंट्रॉपी ऍट 298 केल्विन दॅट इज ऍट 25 डिग्री सेल्सियस टेम्परेचर फॉर अ सर्टन गॅसियस सबस्टन्स, फॉर अ सर्टन गॅसियस सबस्टन्स. एखादा असा गॅस आहे, गॅसियस सबस्टन्स आहे आणि त्या गॅसियस सबस्टन्सचे तुम्हाला काय करायचे, ऍब्सोल्युट एंट्रॉपी मोजायचे कुठल्या टेम्परेचरला, तर 25 डिग्री सेल्सियस टेम्परेचरला मोजायचे म्हणजे 298 डिग्रीला मोजायचे. सो फॉर दॅट वी शुड स्टार्ट द मेजरमेंट ऑफ द एंट्रॉपीज फ्रॉम झिरो केल्विन ॲज पॉसिबल. सो फॉर दॅट वी शुड स्टार्ट द मेजरमेंट ऑफ एंट्रॉपीज फ्रॉम झिरो केल्विन ॲज पॉसिबल. आता मग काय करावं लागेल, तुम्हाला ऍक्च्युअली झिरो केल्विन पासून सुरुवात करावी लागेल. म्हणजेच काय की तो गॅस झिरो केल्विनला कन्सिडर करावा लागेल आणि तिथून मग ऍक्च्युअली तो गॅस 25 डिग्रीपर्यंत हीट करत आणायचे थोडा स्लोली आणि मग प्रत्येक स्टेपला काय एंट्रॉपीमध्ये चेंज होते ते डिटर्मिन करायचं. व्हेरी सिम्पल, म्हणजेच काय की वी स्टार्ट फ्रॉम झिरो केल्विन. सो जस्ट वन मिनिट, ओके, नाऊ वी स्टार्ट फ्रॉम द झिरो केल्विन. काय केले आपण, सपोज वी वॉन्ट द ऍब्सोल्युट एंट्रॉपी ऍट 298 केल्विन फॉर सर्टन गॅसेस सबस्टन्स, देन वी स्टार्ट फ्रॉम झिरो केल्विन ॲज पॉसिबल. अँड डिटर्मायनिंग द एंट्रॉपी चेंज ऑन वॉर्मिंग इट. आता काय करायचं, झिरो केल्विन पासून सुरू करायचं. We have considered that substance is at 0 Kelvin. Means -273 degree Celsius la substance hai. We have considered that substance is at 0 Kelvin. And now we are warming the substance. Manje ata kay karte apan? We have considered, we start from the 0 Kelvin as possible and determining the entropy change. एंट्रॉपी चेंज ऑन वॉर्मिंग इट टू इट्स अ मेल्टिंग पॉईंट. म्हणजे काय करायचं, सुरुवातीला गॅस हा झिरो केल्विनला आहे
आता जेरो केल्विन म्हणजे तो गॅस परफेक्टली क्रिस्टलाइन सॉलिड असणार आहे, बरोबर. म्हणजे बघा मी तुम्हाला एक थोडस आपण एक काम करूया, इथं हा तुमचा झिरो केल्विनचा सबस्टन्स आहे, ठीक आहे. तो कसा असेल की सॉलिड असणार आहे. सो नाव यू आर हिटिंग दिस सबस्टन्स ऑर यू आर वॉर्मिंग दिस सबस्टन्स टू इट्स मेल्टिंग पॉईंट. समजा या सब इथं आल्यानंतर तुमचा सबस्टन्स हा मेल्ट झाला, मेल्ट मेल्ट झाला म्हणजे काय, इट गेट कन्वर्टेड इन टू द लिक्विड. सो फर्दर यू आर हिटिंग टू दिस सबस्टन्स अँड इट गोज टू द गॅस स्टेट, इट गोज टू द गॅस स्टेट. ठीक आहे, तो गॅसला गेला, गॅसेस स्टेटला गेला. आता समजा गॅसेस स्टेट तो 10 डिग्री सेल्सिअस किंवा 15 डिग्री सेल्सिअस मधला झाला असेल, तर आपल्याला परत याला 25 डिग्रीपर्यंत हिट करावं लागेल. कारण 25 डिग्रीला आपल्याला ऍक्च्युली काय करायचं, ह्याची एंट्रॉपी मोजायची आहे. म्हणजे स्टेप्स किती झाल्या बघा, ही पहिली स्टेप. म्हणजेच काय की इन द फर्स्ट स्टेप वी आर वॉर्मिंग द सबस्टन्स, वी आर वॉर्मिंग द सबस्टन्स अप टू इट्स अ मेल्टिंग पॉईंट इथपर्यंत, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर ऍक्च्युअली मेल्ट झाला, ही दुसरी स्टेप आहे. मेल्टिंग झालं ऍक्च्युअली, ठीक आहे. त्यानंतर मेल्टिंग झाल्यानंतर परत हे लिक्विडमध्ये कन्वर्ट झालं, आणि लिक्विडमध्ये कन्वर्ट झालं का मग तुम्ही त्याचे वेपरायशन टेम्परेचरपर्यंत त्याला हीट करता, म्हणजे ही तिसरी स्टेप आहे, ठीक आहे. नंतर वेपरायशन टेम्परेचरला आपण आलो की त्या एक्झॅक्ट टेम्परेचरला लिक्विड गेट्स कन्वर्टेड इन टू वेपर, म्हणजे ही फोर्थ स्टेप आहे, ओके. अँड द लास्ट वन इज दॅट वर हिटिंग द गॅस. समजा 10-15 डिग्री सेल्सिअसला गॅसमध्ये कन्वर्ट झाला असेल, म्हणजे याचं वेपरायशन टेम्परेचर आहे, इथून मग याला 25 पर्यंत हीट करायचं, ही फिफ्थ स्टेप आहे. म्हणजेच काय की टोटल देर आर 5 स्टेप्स वी हॅव टू फॉलो टू रीच दिस गॅस टू द 25 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर फ्रॉम दी झिरो केल्विन. झिरो केल्विन पासून 25 पर्यंत जायला आपल्याला काय करावं लागतंय की ऍक्च्युअली तो गॅस जो आहे ना तो 5 स्टेपमध्ये तो पास होतोय. आता मग काय करायचं तुम्हाला, सिम्पल आहे. नाव वी हॅव टू डिटरमाइन द चेंज इन एंट्रॉपी इन द स्टेप 1, चेंज इन एंट्रॉपी इन द स्टेप 2, चेंज इन एंट्रॉपी इन द स्टेप 4, सॉरी 3, चेंज इन एंट्रॉपी इन द स्टेप 4 अँड द चेंज इन एंट्रॉपी इन द स्टेप 5. व्हेरी सिम्पल. सो नाव लेट अस डिटरमाइन द व्हॅल्यूज ऑफ द चेंज इन एंट्रॉपीज ऍट इच स्टेप. प्रत्येक स्टेपला एंट्रॉपी कशी चेंज होते त्याच्या व्हॅल्यू ज्या आहेत, तर त्या डिटरमाइन करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. आता हीच जे हीच डायग्रॅम जे आहे ना, मी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं दाखवतो. बघा हे कसं आपल्याला दाखवते, आय विल प्लॉट वन ग्राफ. हा जो ग्राफ आहे तो कसा आहे बघा, इकडे तुम्हाला ऍब्सोल्यूट एंट्रॉपीची व्हॅल्यू एस किंवा चेंज इन एंट्रॉपी म्हणूया, आणि इकडच्या भागामध्ये काय की टी आहे, टेम्परेचर आहे, टेम्परेचर आहे. आता आपल्याला काय करायचं की सुरुवातीला हे झिरो टेम्परेचर आहे, हे टेम्परेचर आहे की फ्युजन म्हणतात, टेम्परेचर ऑफ फ्युजन, जिथे सबस्टन्स मेल्ट झाला. हे जे टेम्परेचर आहे ते म्हणजे टेम्परेचर ऑफ बॉइलिंग, ज्या ठिकाणी वेपरेशन व्हायला सुरुवात झाली. आणि हे टेम्परेचर आहे ते 298 केल्विनचं टेम्परेचर. आता सुरुवातीला आपण इथं आहे, ओके. वी आर वॉर्मिंग द सबस्टन्स अप टू इट्स मेल्टिंग पॉईंट, ठीक आहे. त्याच्यानंतर मग इथं मेल्ट झाला, त्यानंतर मग परत तुम्ही त्याला वॉर्म करताय कुठं त्याच्या बॉइलिंग पॉईंटपर्यंत. मग इथं आल्यानंतर परत तो काही बॉईल झाला, वेपराईजमध्ये कन्वर्ट झाला, आणि इथून मग तुम्ही इथं गेला, आणि हे तुमचं टार्गेटेड टेम्प आहे 25 डिग्री सेल्सिअस किंवा 298 केल्विन म्हणूया, 25 डिग्री सेल्सिअस किंवा 298 केल्विन. आता ऍक्च्युअली बघा तुमचं एंट्रॉपी कुठं असणार आहे बघा, तर डेल्टा एस 1, तर ती या प्रोसेस मधला आहे. म्हणजेच काय की 0 डिग्री केल्विन पासून त्याच्या मेल्टिंग पॉईंटच्या टेम्परेचर पण हिट करायचं, मेल्टिंग करायचं नाही तिथपर्यंत न्यायचं, त्याला वॉर्मिंग म्हणतो. म्हणजे ते डेल्टा, ती जी एंट्रॉपी चेंज आहे तो डेल्टा एस असणार, एस 1 असणार आहे. इथं आल्यानंतर सडनली काय होतं बघा, सॉलिड गेट्स कन्वर्टेड इन टू द लिक्विड सडनली, आणि त्याच्यामुळे एंट्रॉपी पटकन वाढते. आणि मग इथं काय दाखवले बघा, एंट्रॉपी सडनली राईज दाखवले, म्हणून डेल्टा एस 2 हे एकदम वर्टिकल दाखवले. म्हणजे काय की एंट्रॉपी सडनली वाढते का, तर सॉलिडचं पटकन लिक्विडमध्ये कन्वर्जन होतं. इथून इथपर्यंतच्या प्रोसेसमध्ये, म्हणजे या प्रोसेसमध्ये सॉलिडचं कन्वर्जन लिक्विडमध्ये होत नाही, फक्त सॉलिड वॉर्म होत राहतो, ठीक आहे. त्यामुळे सॉलिडची एंट्रॉपी थोडी वाढते. बट ऍट द टीएफ, दॅट इज ऍट द मेल्टिंग फ्युजन टेम्परेचर, सॉलिड गेट्स कन्वर्टेड इन टू द लिक्विड इमिजिएटली अँड एंट्रॉपी विल इन्क्रीजेस सडनली. एकदा का सगळे सॉलिड लिक्विडमध्ये कन्वर्ट झालं की एंट्रॉपी परत वाढायची थांबेल. कारण परत तुम्ही ज्यावेळी सेटिंग करता त्यावेळेस ते लिक्विड गरम होत असतं, आणि लिक्विड गरम होताना जे काय तुमची एंट्रॉपी चेंज झाली ती डेल्टा एस 3, आणि मग इथं बॉइलिंग टेम्परेचरला तुम्ही पोहोचला की लिक्विड बॉईल व्हायला लागतं, आणि पटकन त्याचं वेपरायशनमध्ये कन्वर्जन व्हायला लागतं, आणि त्याच्यामुळे परत सडनली एंट्रॉपी वाढते, आणि त्याला आपण डेल्टा एस 4 म्हणू, ओके. आणि नंतर मग काय होईल बघा, ऍट दिस पॉईंट, म्हणजे एकदा बॉइलिंग तुमचं झालं, इथं तुमचं 10-15 डिग्री सेल्सिअसला बॉइलिंग झालं, आणि त्यानंतर तुम्ही त्या वेपर्सला कंटिन्युअसली हिटिंग करताय,
वेपर्स आहेत त्यामुळे त्याचं काही फार ते एक्सपान्शन नंतर होणार नाही, त्याच्यामुळे त्याचे एंट्रॉपी चेंज आहे ते डेल्टा S5 म्हणजे 25 डिग्री पर्यंत तुम्हाला ऍक्च्युअल आणायचं आहे ना, 25 डिग्री सेल्सिअसवर 298 केल्विन पर्यंत हीट करताय तुम्ही, त्या वेपरचं टेम्परेचर 298 डिग्री केल्विन येईल तोपर्यंत तुम्ही काय करताय की हीट करताय, आणि ती जी एंट्रॉपी चेंज आहे ती म्हणजे डेल्टा S5. आता तुम्हाला एवढंच करायचं आहे, वी हॅव टू फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ द डेल्टा S1, व्हॉट इज डेल्टा S2, व्हॉट इज डेल्टा S3, व्हॉट इज डेल्टा S4 अँड द डेल्टा S5. And when we get all these 5 values, then ultimately we can easily calculate the absolute entropy at any temperature, at any higher temperature. 25 लाच नाही, याच्या पुढे जर तुम्हाला जायचं आहे अजून, यू कॅन गो कॅरी ऑन, तुम्ही परत कॅरी ऑन करू शकता आणि मग तुम्हाला ज्या टेम्परेचरला पाहिजे त्या टेम्परेचरला तुम्ही मोजू शकता. इथल्या कुठल्याही टेम्परेचरला तुम्ही एंट्रॉपी जी आहे मोजू शकता, कुठल्याही इथून इथपर्यंत कुठल्याही. येस, आता आपल्याला आपण काय करूया की 1 by 1 वी विल फाइंड आउट द व्हॅल्यूज ऑफ इच एंट्रॉपी किंवा एंट्रॉपी ऑफ द इच स्टेप, प्रत्येक स्टेप मधल्या एंट्रॉपी जे आपण आता काय करूया 1 by 1 व्हॅल्यू जे आहे ते कॅल्क्युलेट करूया, दॅट इज डेल्टा S1, डेल्टा S2, डेल्टा S3, डेल्टा S4 अँड डेल्टा S5. ठीक आहे, सो आय थिंक दॅट मी फक्त इकडचे डायग्राम ठेवतो आणि एक डायग्राम मी अरेज करतो म्हणजे आपण डिस्कस करता येईल. ही जी डायग्राम आहे ती मी अरेज करतो. इफ यू एनी डाऊट एनी क्वेश्चन्स यू कॅन इंटरप्ट मी इंटरमिडिएटली, नो डाऊट. इंटरमिडिएटली तुम्ही जर इंटरप्ट केलं तरी पण काही हरकत नाही, फक्त काय होतं की आवाज डिस्टर्ब होतो त्याच्यामुळे थोडंसं इंटरप्ट करण्यापेक्षा शेवटी मी 1-2 मिनिट देतो, तिथे जरी क्वेश्चन विचारला तरी चालू शकेल. ठीक आहे, सो आता पहिली स्टेप काय, सो इन द फर्स्ट स्टेप, इन द फर्स्ट स्टेप वी स्टार्ट फ्रॉम द 0 केल्विन, वी स्टार्ट फ्रॉम द 0 केल्विन, वी आर हियर, वी स्टार्ट फ्रॉम द 0 केल्विन एज पॉसिबल, अँड नाऊ वी आर वॉर्मिंग द सबस्टन्स बाय सप्लाईंग द हीट अप टू इट्स अ मेल्टिंग पॉईंट, म्हणजे या इथं मेल्ट वॉर्म करतो, आणि वॉर्म करताना मग तुम्हाला जी एंट्रॉपी चेंज असणार आहे तो डेल्टा S1 इज इक्वल टू काय असेल बघा, इंटिग्रेशन 0 केल्विन टू काय असणार आहे, इट्स अ फ्युजन टेम्परेचर, TF पर्यंत हीट केलं, TFला तुम्ही पोचलेलं नाही, TF पर्यंत हीट केलं, आणि मग हे जे एंट्रॉपी आहे हे आपण कसं म्हणतो CP, दॅट इज मोलर हीट कॅपॅसिटी ॲट कॉन्स्टंट प्रेशर, मोलर हीट कॅपॅसिटी ॲट कॉन्स्टंट प्रेशर सॉलिड इंटू काय असेल की dT by T, दिस इज इक्वेशन नंबर वन. नाही कुठला आहे की हे डेल्टा S, म्हणजे इथून इथपर्यंत आपण पोहोचलो, इथून इथपर्यंत पोहोचलो तर तेवढे जी चेंज आहे, आय विल जस्ट ड्रॉ द वन सर्कल, हे बघा हा हे जे सर्कल आहे या भागात इथून इथपर्यंत जे आपण पोहोचलो ना, याची जी एंट्रॉपी चेंज आहे ती डेल्टा S आहे, आणि ते काय की हीट कॅपॅसिटी आहे, कारण तो काय की सबस्टन्स तो तसंच आहे, पण काय झालं त्याने एनर्जी स्टोअर करून घेतली, आपण हिटिंग करायला लागलो तो सबस्टन्स आणखी मेल्ट झालेला नाही, म्हणजे तो एनर्जी साठवून घ्यायला लागला आहे, म्हणून त्याला आपण मोलर हीट कॅपॅसिटी मध्ये त्याची एंट्रॉपी जी आहे ती डिटरमाइन करतो, दॅट इज इन द लिमिट 0 केल्विन टू द TF, दॅट इज अ टेम्परेचर ऑफ फ्युजन CP सॉलिड इंटू dT/T. सो नाव इन द सेकंड स्टेप काय होईल बघा, द नेक्स्ट द एंट्रॉपी चेंज ड्यू टू द मेल्टिंग ऑफ सॉलिड, सो नाव ऍट द टेम्परेचर TF सॉलिड स्टार्ट्स मेल्ट अँड एंट्रॉपी विल चेंज सडनली, अँड डेल्टा S2 इज इक्वल टू डेल्टा HF, दॅट इज हीट ऑफ फ्युजन डिवायडेड बाय टेम्परेचर ऑफ फ्युजन, दिस इज इक्वेशन नंबर टू सेकंड, म्हणजे हे असेल बघा इक्वेशन नंबर 2 इथं असेल डेल्टा S2, म्हणजे काय इथं सडनली मेल्ट झालं फ्युजन टेम्परेचरला, आणि मग फ्युजन व्हायचं जे हीट आहे, हीट ऑफ फ्युजन जे आहे डिवाइड बाय टेम्परेचर ऍट विच फ्युजन ऑकर्स, तर ते म्हणजे काय की एंट्रॉपी मिळते, आपण बघितले पाठीमागे फेज ट्रान्झिशनच्या वेळेस डिस्कस केलेलं आहे. तर नाव द थर्ड एंट्रॉपी चेंज, दॅट इज डेल्टा S3 इज इक्वल टू काय असेल की CP लिक्विड इंटू dT/T इक्वेशन नंबर 3, आणि याला इंटिग्रेटिंग लिमिट काय असणार आहे तर TF to the TB, म्हणजे मेल्टिंग पॉईंटच्या टेम्परेचर पासून तुम्ही ऍक्च्युअली काय की बॉइलिंग पॉईंटच्या टेम्परेचर पण हीट करता, बघा इथं मेल्टिंग झालं, इथून इथपर्यंत ऍक्च्युअली तुम्ही हीट करणार आहे, हे TB आहे, ठीक आहे, इथपर्यंत हीट करणार आहे, म्हणजे इथून इथपर्यंत जे आहे ना हे ऍक्च्युअली तुमचं काय असणार आहे इंटिग्रेटिंग लिमिट TF to the TB असणार आहे, सो दॅट विल बी द इक्वेशन नंबर 3, तिथून तुम्हाला इक्वेशन नंबर 3 मिळणार आहे. सो नाव फोर्थमध्ये काय होणार आहे बघा, इन द फोर्थ इक्वेशन डेल्टा S4 इज इक्वल टू काय असेल, चेंज इन एंट्रॉपी ड्यू टू द वेपरायझेशन ऑफ लिक्विड. आता इथं ऍक्च्युअली काय झालं, इथं आलो आपण, इथं सॉरी इथपर्यंत नाही दाखवलं, इथं आलो ऍक्च्युअली या टेम्परेचरला,
इथं आलो का ऍक्च्युअली काय झालं की वेपरायशन व्हायला सुरुवात झाली, म्हणजे डेल्टा एस फोर इज इक्वल टू डेल्टा एच व्ही डिवायडेड बाय काय असेल की टी बी, डेल्टा एच व्ही डिवायडेड बाय टी बी म्हणजेच काय हिट ऑफ वेपरायशन. इथं आल्यानंतर वेपरायशन व्हायला सुरुवात झाली म्हणजे लिक्विड कन्वर्ट्स इन टू द गॅस, लिक्विड कन्वर्ट्स इन टू द गॅस, अँड ॲज लिक्विड कन्वर्ट्स इन टू द गॅस और वेपर्स एन्ट्रॉपी इमिजिएटली इन्क्रीजेस, और एन्ट्रॉपी इन्क्रीजेस सडनली, एन्ट्रॉपी काय होईल की सडनली इन्क्रीज होणार आहे. मग ते तुम्हाला मिळणार की इक्वेशन नंबर 4, आणि त्याच्यानंतर मग इक्वेशन नंबर 5 जे आहे ते परत कसं असणार आहे, तुम्ही इथं आला, इथं आला आता इथून मग तुम्ही काय करता की 25 डिग्री सेल्सिअस पर्यंत किंवा 298 केल्विन पर्यंत तुम्हाला हीट करायचं आहे, 298 केल्विन पर्यंत. तर ते असेल इक्वेशन नंबर 5, ते काय असेल डेल्टा एस 5 इज इक्वल टू इंटिग्रेटिंग लिमिट टी बी टू द 298 केल्विन, म्हणजे बॉइलिंग पॉईंटच्या टेम्परेचर पासून 25 डिग्री केल्विन म्हणजे 25 डिग्री सेल्सिअस किंवा 298 केल्विन पर्यंत तुम्हाला हीट करायचं, म्हणजे काय की सीपी गॅस, गॅसचं काय असेल हीट कॅपॅसिटी असेल मोलर हीट कॅपॅसिटी ॲट कॉन्स्टंट प्रेशर डिवाइड बाय डी टी बाय टी, दिस विल बी इक्वेशन नंबर 5. लक्षात झालं? तर तुम्हाला आता 5 एन्ट्रॉपीज मिळाल्या. ओके, सम ऑफ द ऑल अबव टर्म्स, म्हणजे ऑल अबव इक्वेशन, म्हणजे या सगळ्यांचं जर आपण सम केलं बाय मेकिंग द सम ऑफ ऑल द 5 इक्वेशन्स, सो व्हॉट वी विल गेट, आय विल इरेज द, मी काय करतो इरेज करतो, हे इक्वेशन तुमच्याकडे आहे, तुम्ही लिहून घेतलेले असतील, तुमच्याकडे वही असेल नोटबुक असेल, प्लीज राईट इट डाऊन ऑन द पेपर, अदरवाईज यू कुड नॉट अंडरस्टँड एनिथिंग, काही कळणार नाही. तुम्ही कीर्तन ऐकल्यासारखं ऐकून घ्याल, एकदा का कीर्तन संपलं महाराज पण जाणार आणि तुम्ही पण जाणार, बरोबर आहे का नाही? तर त्याच्यामुळे थोडंसं काय आहे की वही पेन ठेवा जवळ, सवय लावा, इथून पुढे लक्षात घे. काय मग मी सांगतो की लेक्चरला बसायचं म्हणल्यानंतर मोकळं बसायचं नाही, वही आणि पेन घेऊन बसा की जेणेकरून काय की आपल्याला जे काही बोर्डवरती लिहिलेलं असेल तर ते सगळं बोर्डवरचं लिहून घेता येईल. ठीक आहे, सो नाव वह्या फाईव्ह इक्वेशन्स टोटल, सो ना बाय मेकिंग द सम ऑफ ऑल द 5 इक्वेशन्स, ऑल द 5 इक्वेशन्स आपण काय करू शकतो की वी कॅन कॅल्क्युलेट द, आता बघा हे सगळे इक्वेशन म्हणजे काय की डेल्टा एस इज इक्वल टू डेल्टा एस 1 प्लस डेल्टा एस 2 प्लस डेल्टा एस 3 प्लस डेल्टा एस 4 प्लस डेल्टा एस 5, म्हणजेच काय असेल की फायनली काय की बाय मेकिंग द सम ऑफ ऑल द इक्वेशन्स इट गिव्ह द टोटल एन्ट्रॉपी चेंज, याच्यावर आपला टोटल एन्ट्रॉपी चेंज मिळणार आहे. टोटल एन्ट्रॉपी चेंज म्हणजे काय हो, फ्रॉम 0 केल्विन टू द 25 डिग्री सेल्सिअस, इथून इथपर्यंत तो म्हणजे डेल्टा एस असणार आहे, डेल्टा एस इट इज द टोटल एन्ट्रॉपी चेंज फ्रॉम 0 केल्विन टू द 298 केल्विन, 0 केल्विन पासून 298 केल्विन पर्यंत जो एन्ट्रॉपी चेंज होणार आहे, म्हणजे व्हेन सबस्टन्स गोज फ्रॉम 0 केल्विन टू द 298 केल्विन देन व्हॉट एव्हर द एन्ट्रॉपी चेंज दॅट विल बी इंडिकेटेड बाय डेल्टा एस अँड इट इज द सम ऑफ ऑल द 5 एन्ट्रॉपीज, हे सगळ्या 5 एन्ट्रॉपीचं सम असणार आहे. ठीक आहे, म्हणजे हे काय असणार आहे एन्ट्रॉपी चेंज, दॅट इज डेल्टा एस इज इक्वल टू ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी ॲट 298 केल्विन मायनस ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी ॲट 0 डिग्री केल्विन, म्हणजे बघा इथं असणारे ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी हे माहित नाही आपल्याला, मला माहिती नाही आपल्यालाही 298 केल्विनच्या ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी किती आहे माहिती नाही, ते तर काढायचं आहे आपल्याला. आणि ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी ॲट 0 केल्विन दॅट वी नो व्हेरी वेल अकॉर्डिंग टू द थर्ड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, म्हणजे बघा डेल्टा एस इज इक्वल टू काय असणार आहे एस 298 केल्विन मायनस एस ॲट 0 केल्विन आणि इज इक्वल टू परत काय असेल डेल्टा एस 1 प्लस डेल्टा एस 2 प्लस डेल्टा एस 3 प्लस डेल्टा एस 4 प्लस डेल्टा एस 5. आता याच्यामध्ये बघा वी नो द व्हॅल्यू ऑफ ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी इट इज 0 ॲट 0 केल्विन, म्हणजेच काय हो डेल्टा एस इज इक्वल टू एस 298 झालं का नाही, एस 298 म्हणजे काय इट इज द ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी ॲट 298 डिग्री केल्विन, इट इज द ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी ॲट 298 डिग्री केल्विन अँड इट इज अगेन द सम ऑफ ऑल दिस, सगळ्या टर्मचं सम असणार आहे. म्हणजे आता आपण 298 नाही कुठेही काढू शकतो, म्हणजे समजा मला इथले काढायचे तर हे बाकीच्या टर्म्स तुम्ही काढून टाका, हे 3 टर्म घ्या, यू विल गेट द ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी ॲट दॅट टेम्परेचर, म्हणजे तुम्हाला कुठल्याही टेम्परेचरला ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी कॅल्क्युलेट करायची असेल तर वी कॅन कॅल्क्युलेट द ॲब्सोल्यूट एन्ट्रॉपी ॲट एनी टेम्परेचर बाय युझिंग दिस इक्वेशन. आता याच्या पलीकडे अजून आपल्याला फरक बघायचं आहे, डिस्कशन करायचं आहे, सो आय थिंक दॅट दिस रिमेनिंग पार्ट ऑफ द डिस्कशन विल कंटिन्यू इन द टुमारोज लेक्चर, अजून थोडंसं राहिलेलं आहे तिथं बघूया आणि एखादा प्रॉब्लेम उद्या झाला तर आपण कव्हर करूया, जेणेकरून नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला एखादा नवीन टॉपिक सुरू करता येईल. ठीक आहे, म्हणजे तुमचं नुकसान होणार नाही, जेवढं जास्तीत जास्त कव्हर करता येईल माझ्याकडून, शेवटच्या दिवसापर्यंत आपण लेक्चर्स घेऊया, जेवढं जास्तीत जास्त कव्हर करता येईल
टॉपिक्स घेता येतील तेवढे घेऊया. दोन टॉपिक तर माझ्याकडून झालेले, जेवढे माझ्याकडे टॉपिक होते ते झालेले आहेत. पण अजून एखादा टॉपिक जर शिल्लक असेल तर तो टॉपिक मी घ्यायला तयार आहे. आपण ते टॉपिक्स घेऊया. वी हॅव टू मोर मिनिट्स. इफ हॅव एनी क्वेश्चन्स, एनी डाऊट्स, एनी यू कॅन रेज युअर क्वेश्चन. आपण कुठं थांबलोय लक्षात घ्या की ऍब्सोल्युट एन्ट्रॉपी एस 298 केल्विन इज इक्वल टू, आता हे व्हॅल्यू टाकायचे आपण एस 1, एस 2, एस 5, एस 3, एस 4, एस 5 च्या ह्या व्हॅल्यूज टाकायच्या आहेत. आणि मग परत त्याचं ऍक्च्युअली इव्हॅल्युएशन कसं करायचं आहे ते बघणार आहे आपण. याच्या पुढचा जो पार्ट आहे इक्वेशन नंबर 5 पासून पुढे, सॉरी इक्वेशन नंबर 6 पासून पुढे, याला आपण इक्वेशन नंबर 6 म्हणूया. इक्वेशन नंबर 6 पासून पुढे आपण डिस्कस करणार आहे, एवढं लक्षात ठेवू. ठीक आहे. इफ यू हॅव एनी क्वेश्चन, एनी डाऊट, प्लीज रेज युअर क्वेश्चन. वी हॅव 2 मिनिट्स.